मित्रांनो, आपलं स्वागत आहे या कोकणातील अभूतपूर्व सोहळ्यामध्ये। तर आज आपण या भागात पाहणार आहोत आमच्या कोकणामध्ये आमच्या गावदेवीचा छबिना हा कसा काढला जातो। तर मित्रांनो, छबिना म्हणजे काय? तर छबिना ही संकल्पना पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या। तर छबिना म्हणजे आम्ही कोकणामध्ये अनेक देवदेवतांचे उत्सव हे आम्ही साजरे करत असतो। या देवदेवतांना पालखीमध्ये बसवून ढोल तासाच्या संचामध्ये त्यांची मिरवणूक काढली जाते आणि ही देवदेवतांची सजवलेली पालखी नाचवण्यासाठी अनेक थोर मोठे हे अधिक उत्सुक असतात। व्हिडिओ पाहताना तुम्हाला छबिना म्हणजे काय हे नक्की कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। पालखी नृत्य हे आमच्या कोकणातील पारंपरिक नृत्य। आपल्या गावदेवीचा उत्सव अशा प्रकारे साजरा करणं हे खरंच एक कोकणी माणसाचं स्वप्न असतं। आपल्या गावदेवीला पालखीत बसवून त्याची मिरवणूक काढणे, नाचविणे हे खरंच कोकणकरांचं भाग्य। याच्या चतुर्थीमध्ये किंवा 8व्या भागाच्या कोणत्याही प्रकारचे काय चुकवा झाली असेल ते क्षमा करा आणि अशीच आपली वर्षी सेवा करून घ्या आणि सर्व गावाला असा सगळ्याची सर्वांना सांभाळा सुखाची। हर हर महादेव। या व्हिडिओमधून आणखीन एक महत्त्वाचा क्षण मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे आमच्या प्रत्येकाच्या घरी जी पालखी येते, पालखीचं आगमन होतं, त्याची आम्ही पूजा अर्चा कशा प्रकारे करतो तर ते या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे। या सणाला विशेष महत्त्व का आहे तर आपल्या गावदेवीची पालखी ही आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी येते आणि त्याची आपण सेवा करावी, ते कोकणकरांची इच्छा असते। पालखी घरी आली की त्याचे पाय हे पाण्याने धुतले जातात। त्यानंतर घरात आलेल्या पालखीचं आरतीचं ताट ओवाळून हे स्वागत केलं जातं।
पूर्वीपासून चालत आलेल्या जागेवरती पालखी ही विराजमान केली जाते। आमच्या गावदेवीची नावे आहेत झोलाई, काळीश्री, मानाई, केदार। त्यावेळेस आमचा हा देव आमच्या भेटीला येतो, पालखीत विराजमान झालेला असतो। त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये आलेलं तेज हे पाहण्यासारखं असतं। सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं आणि याच वातावरणामध्ये पालखीत बसलेल्या आमच्या या देवाची सेवा करणं हा कोकणकर कधीच जाऊ देत नाही। देवाची पूजा झाल्यानंतर पंचपक्वानांचं नैवेद्य हा देवाला दाखवला जातो। माधव कुटुंबियांनी तुझ्या पायाची पूजा केली नाही, उठी भरली नाही, मान्य करून घे। त्यांच्या सर्व पुण्या मुंबईपासून जेवढी लोक असतील त्यांना सुखाची संभाळा आणि आपली पूजा केली मान्य करून घ्या। हर हर महादेव। हा जो क्षण असतो तो असतो गारद घालण्याचा, याला आपण आरज हे देखील म्हणतो। यामध्ये पुण्यावरून आलेले, मुंबईवरून आलेले चाकरमणी आपले पूर्ण झालेले नवस किंवा अजून नवीन नवस जर कोणते करायचे असतील तर ते आपल्या देवी देवतांसमोर नारळ ठेवून हे करतात। वेळेस आपल्या देवासमोर हे गाराणं हे घातलं जातं। हात भेटीचे नारळ असतील, आपल्या माहेर वसण्याचे नारळ असतील तर ते सर्व या ठिकाणी दिले जातात। तुम्ही पाहिलात आमच्या कोकणातील हा होळीचा सण आम्ही कशा प्रकारे साजरा करतो। चला तर व्हिडिओ आवडली असेल तर पटापट आपल्या मित्रांना शेअर करा। धन्यवाद।